in our live session. In last lecture, we discussed about unit 2.4, very interesting story, The Mouse Merchant. In this story, yesterday we seen at one time a merchant scolding his lazy son who not good as a businessman. At that time, the merchant said that if any capable person want, so it will be very grateful work by this dead mouse. And that word heard there one orphan boy known as Somdatta. Somdatta took that dead mouse walking on the street. Then another shopkeeper see that dead mouse in the hand of Somdatta. They called to Somdatta for giving this dead mouse for his cat. Then he gave him some grams. After taking some grams, Somdatta roasted them and then put to selling at the cross of the road. After some months, Somdatta has lot of money, so he buy a very nice and very useful shop in the market. गेल्या तासाला आपण पाहिलं होतं की सोमदत्त नावाच्या मुलाने एका मेलेल्या उंदरापासून कशी प्रगती केली, कसे ग्रॅम्स मिळवले, ग्रॅम्स पासून परत ग्रॅम्स, मग त्या लाकडाच्या मुळ्या गोळा करणं, ते पॉट घेणं, असं करत करत त्याने त्याचे पैसे सेव्ह केलेले होते, जी सेव्हिंग केलेली होती, त्या सेव्हिंग केलेल्या पैशांच्या माध्यमातून तो सोमदत्ता आणि मार्केटमध्ये एक छान असं शॉप सुद्धा घेतलेलं होतं. आणि ते शॉप घेतल्यानंतर पुढे त्याच्या आयुष्यात काय होतं ते आपल्याला आज उरलेल्या स्टोरीमध्ये पाहायचंय. याच्यात आपण पॉइंटर्स संदर्भात सुद्धा डिस्कस करणार आहोत मित्रांनो. आणि मग नेक्स्ट 2.5 खूप सुंदर परत एक कविता, इन्स्पायरिंग कविता आहे. जसं ही स्टोरी खूप इन्स्पायरिंग आहे, खूप शिकण्यासारखं आहे. याच्यातून काय काय मॉरल आपण घेतले, काय नाही, कुठले मॉरल आपले घेण्यासारखे आहे, हे आपण पुढच्या तासाला पार्ट संपल्यावर बघणारच आहोत. आता आपण स्टार्ट करूया स्टोरीला परत की जिथं ती संपलेली होती. ती जेवढी संपलेली होती तेवढी मी आता तुम्हाला रेड करून दाखवतो आणि मग आपण पुढे कंटिन्यू स्टोरी करूया. राईट. वन्स अ रिच मर्चंट वॉज स्कॉलिंग हिज लेझी सन, आय गिव यू सो मच मनी टू स्टार्ट अ बिझनेस अँड ए यू हॅव नॉट अर्न एनिथिंग, यू आर अ गुड फॉर नथिंग, लुक ॲट दिस डेड माउथ. A capable man can start a business even with something as useless as this. Somdatta, who was an orphan boy, heard his words. He went and requested the merchant, please lend me this mouse as a capital and I will try my luck. The merchant burst out laughing, but still he gave the mouse to Somdatta and took the receipt that Somdatta wrote out to him. Somdatta was walking down the street with the dead mouse in his hand when another shopkeeper called him, come here boy, I need the mouse to feed my cat. I will give you 2 handfuls of gram for it. Somdatta accept the grams. At home, Somdatta wrote with his grams and the water, he went for a long time. In the evening, when the laborers were returning from the wood, they saw the boy with roast gram and water. Somdatta offered them the gram and the water politely. But we have no money. 2 sticks of wood is all we can give. That's good payment for this simple fare, exclaimed Somdatta. By accepting two sticks, he took the bundle to the market, sold it and bought some more gram with it.
सोमदत्ता डिड दिस एवरी डे ही बिकेम वेल नोन अमंग द लेबरर्स एज द नाइस बॉय हु ऑफर्ड टेस्टी ग्रैम एंड रिफ्रेशिंग वाटर जस्ट फॉर बंडा स्टिक एवरी डे सॉरी आई एम डिस्टर्बिंग फॉर दिस कॉल सो प्लीज एवरी पेरेंट्स एंड एवरी स्टूडेंट जस्ट लिसन केयरफुली आई रिक्वेस्ट यू डोंट कॉल while online task has been started. Somdatta did this every day. He became well known among the laborers as the nice boy who offered tasty every day on their way back from the woods. Once, when Somdatta was selling the steaks in the market, he gave Somdatta pots for his gram and a few pitchers for the water. So did not the gram in the evening. One day he had enough money to buy all the wood from the laborers. He sold it at a good price in the market. After some time he even set up his own shop in the market. It paryanta apan pahilelo hoto ya paryanta इथपर्यंत आपण पाहिलेलं होतं मित्रांनो. आता याच्या पुढे आपल्याला पाहायचं आहे की नेमकं सोमदत्तासोबत काय झालं. आता त्याने स्वतःचं शॉप घेतलं, खूप चांगली गोष्ट आहे. स्वतःचं एक शॉप घेणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो, आणि अलीकडच्या काळात ते खूपच कॉस्टली होऊन गेलेलं आहे. सो त्यावेळेलाही ते कॉस्टलीच असलं पाहिजे त्या काळाच्या अनुरूपाने, पण ते त्याने घेतलं. पुढे काय होतं बघा, ही वॉज ऑलवेज पोलाइट हिज कस्टमर्स. तो त्याच्या ग्राहकांशी नेहमी नम्रतेने वागत होता. सम ऑफ देम पेड हिम कॅश व्हाइल अदर पेड हिम इन अ काइंड. काही लोक त्याला पैशाच्या स्वरूपात पेमेंट करत होते, तर काही वस्तूंच्या स्वरूपात. काइंड ह्या शब्द इथं वस्तू या अर्थाने आहे. काइंड म्हणजे वस्तू किंवा पदार्थ असल्याचा अर्थ या ठिकाणी या स्टोरीमध्ये अभिप्रेत आहे. दे गेव हिम व्हॉट एव्हर आर्टिकल्स दे कुड ऑफर. ते समोरचा व्यक्ती जे काही वस्तू ऑफर करायचा, जी काही वस्तू देण्याचा प्रयत्न करायचा की माझ्याकडे थोडेसे ग्रॅम्स आहेत याच्या मोबदल्यात देतो का, येस. माझ्याकडे काही पॉट आहेत याच्या मोबदल्यात देतो का, येस. माझ्याकडे हे छान स्टॅच्यू आहे याच्या मोबदल्यात देतो का, येस. व्हॉट एव्हर थिंग्स व्हॉट एव्हर आर्टिकल्स व्हॉट एव्हर काइंड पीपल्स वॉन्ट हिम ही जस्ट एक्सेप्ट अँड टूक एव्हरी आर्टिकल्स बाय द कस्टमर्स. दे गेव हिम आर्टिकल. सोमदत्ता ऑलवेज फाउंड सम वे ऑफ सेलिंग द आर्टिकल्स टू दोज हु नीडेड देम. आणि ते मिळवलेल्या आर्टिकल्सला काय करायचा मग तो, की त्या वस्तू वेगवेगळ्या पद्धतीने विकायचा. ज्यांना त्या वस्तूंची गरज असायची त्यांना तो द्यायचा. फॉर एक्झाम्पल शॉप आहे त्याच्याकडे, तो त्या ग्रॅम्सच्या मोबदल्यामध्ये वस्तू घ्यायचा, पैसे घ्यायचा, चालू होतं. जी वस्तू मिळाली ती घ्यायचा आणि दुकानात परत ठेवून द्यायचा. ज्याला ती गरज असायची मार्केट प्राइस पेक्षा थोड्याफार कमी किमतीत ती प्राइस ती वस्तू तो त्याला आज की त्याला मोबदलाही त्याच्यात मिळतच गेला आणि त्याच्या आर्टिकल्सचा एक नवीन बिझनेस पण त्याच्याशी रिलेटेड सुरू झाला. आफ्टर अ फ्यू इयर्स काही वर्षांनी सोमदत्ता बिकेम अ वेल्दी मर्चंट इन अ टाउन. काही दिवसांनी सोमदत्ता हा एक मोठा व्यापारी किंवा चांगला उत्कृष्ट व्यापारी म्हणून नावारूपाला आला, प्रसिद्धीस आला. One day he asked to goldsmith to make him a small golden mouse. एके दिवशी त्याने सोनाराला छोटा सोन्याचा उंदीर बनवण्यासाठी सांगितलं. He took the mouse to the rich merchant. आणि त्याने तो सोन्याचा बनवलेला उंदीर कुठं घेऊन गेला, त्या मर्चंटकडे, ज्या मर्चंटने त्याला मेलेला उंदीर दिलेला होता. आता तो मेलेला उंदीर एवढा दिवस कसा सांभाळेल, मुळात तो युजलेसच होता. पण त्या एका उंदराच्या कल्पनेने, त्या व्यापाऱ्याच्या एका शब्दाने, एका वाक्याने त्याला एवढं इन्स्पायर केलेलं होतं की त्याच्यामुळे तो आज त्या कंडिशनला पोहोचलेला होता. मग आपल्या उपकारांचं ऋण फेडण्यासाठी तो सोन्याचा उंदीर बनवून त्या मर्चंटमध्ये गेला आणि तिथं म्हणतो, आय हॅड बॉरोड डेड माऊस फ्रॉम यू ॲज अ कॅपिटल मेनी इयर्स अगो. काही वर्षांपूर्वी मी तुमच्याकडनं एक डेड माऊस कॅपिटल म्हणून, कॅपिटल म्हणजे एक कर्जाच्या स्वरूपात मी तुमच्याकडनं घेतलेला होता. टुडे आय हॅव कम टू रिटर्न इट. तुम्हाला परत करायला आलो आहो, पण आज मी तुम्हाला तो मेलेला उंदीर नाही तर सोन्याचा उंदीर द्यायला आलेलो आहे.
कृपा करून स्वीकारा असं म्हटल्यानंतर द रिच मर्चंट वॉज ग्रेटली सरप्राईज्ड. आणि त्या वेळेस मात्र तो व्यापारी ज्या वेळेला तो ते वाक्य सहज बोलून गेला होता तेच मात्र आता ज्या वेळेला ज्या वेळेला तो रागाच्या भरात ते वाक्य बोलून गेला पण त्या वाक्याचा परिणाम त्या सुंदरतावर एवढा झाला की सुंदरता आज या लेव्हलला पोहोचला. आणि ज्या वेळेला हे सर्व ते गोल्डन माऊस रिटर्न घेत असताना या गोष्टी करत असताना ज्या वेळेला त्या मर्चंटला त्या गोष्टीची जाणीव झाली की तो खरंच सरप्राईज झाला की कोणी एवढं प्रगती कशी करू शकतो. ही वॉज सो इम्प्रेस विथ द सोमदत्ताज बिझनेस स्किल दॅट ही गेव हिम हिज ओन डॉटर इन मॅरेज. आणि तो त्याच्या त्या व्यापार कौशल्यावर एवढा प्रभावित झाला व्यापारी तो मर्चंट जो सुरुवातीला बोलला होता तो इतका प्रभावित झाला की त्याने त्याचं बिझनेस स्किल बघून की जो व्यक्ती शून्यातून विश्वनिर्माण करू शकतोय तो नक्कीच खूप ग्रेट आणि खूप वेगळ्या स्थानाला पोहोचेल याच्यात शंका नाही. त्यामुळे तो व्यापारी इतका खुश झाला की त्याने त्याची स्वतःची मुलगी सोमदत्ताला दिली म्हणजे वस्तूच्या स्वरूपात नाही लग्नासाठी दिली. म्हणजे थोडक्यात काय तर त्याने सोमदत्ताला जावई बनवून घेतलं. दस सोमदत्ता हू वॉज अ पुअर ऑर्फन बॉय अर्न मनी अँड रिस्पेक्ट ड्यू टू हिज इंटेलिजन्स हार्ड वर्क अँड पोलाइटनेस. इट इज नॉट नोन वेदर द रिच मॅन सन लर्न एनी ऑफ द स्किल फ्रॉम सोमदत्ता. सोमदत्ता एक ऑर्फन बॉय होता, एक अनाथ मुलगा होता, पण त्याच्याकडे जे इंटेलिजन्स होतं त्याच्याकडे जो रिस्पेक्ट देण्याची त्याची जी पोलाइटनेस होता त्याचे रिस्पेक्ट देण्याची जी काही पद्धत होती त्याचा जो स्वभाव होता त्याचं बिझनेस स्किल असेल या सर्वांच्या जोरावर तो खूप मोठा व्यापारी झालेला होता. खूप पैसे त्याने आता कमवलेले होते. ते आयतं सर्व भांडवल आयतं सर्व प्लॅटना सुद्धा त्या बापाच्या मुलाने मात्र ते पूर्ण करू शकत नाही. आम्हाला मजुरीच करायची, आम्ही दुसरं काही करू शकत नाही. या ज्या संकुचित संकल्पना तुमच्या डोक्यात आहेत मित्रांनो या आधी बाहेर काढा. या स्टोरीतून आपण काय शिकलो बघा, स्टोरीतून लक्षात आलं की सोमदत्ताकडे कोणकोणत्या गोष्टी होत्या. सोमदत्ताकडे सर्वात महत्वाचं की इंटेलिजन्स हार्डवर्क अँड पोलाइटनेस. इंटेलिजन्स हार्ड वर्क अँड पोलाइटनेस. इंटेलिजन्स हार्ड वर्क अँड पोलाइटनेस या तीन गोष्टींच्या बळावर त्याने खूप मोठं नाव कमवलेलं होतं, खूप हे केलेलं होतं. आपल्या समोर एक गोष्ट महत्त्वाची आहे की सर्वात महत्त्वाचं म्हणजे तो ऑर्फन बॉय होता, अनाथ मुलगा, ज्याला ना प्रॉपर्टी होती, ना आई वडील होते, ना कोणी मानसिक पाठबळ देण्यासाठी कोणी त्याच्यासोबत होतं, कोणीच नव्हतं, पण तरीसुद्धा त्याने एवढं यश प्राप्त केलं. आपण जनरली आपल्या परिस्थितीला नेहमी पोसत असतो की आमची परिस्थिती गरिबीची आहे, मग आमच्याकडे असंच नाही आहे, मग आमच्याकडे तसंच नाही आहे. ह्या गोष्टी आयुष्यात मायने नाही ठेवत. आयुष्यात तुम्ही सर्वात बघा, तुम्हाला तुमची परिस्थिती बदलण्यासाठी आजच्या घडीला एकच मार्ग आहे, तो म्हणजे अभ्यास करणे. तुम्ही जर व्यवस्थित अभ्यास केला, खूप शिकलात, तर तुम्हाला चांगली नोकरी मिळेल. चांगली नोकरी मिळाली की चांगला पगार मिळेल. चांगला पगार मिळाला की तुम्हाला चांगल्या सुविधा उपलब्ध होतील, त्या करून घेता येतील, आणि तुमची ही बसलेली परिस्थिती पूर्णपणे बदलू शकते. बरं, प्रत्येकाने नोकरीच्या मागे धावायचं का? नाही. नोकरी नाही मिळणार. बऱ्याचदा आम्ही आता पाहतो की खूप हायर ग्रॅज्युएट हायर एज्युकेटेड पोरांना सुद्धा नोकरी नाही, कारण लिटरसीचं प्रमाण खूप वाढून गेलं आहे आणि रोजगार कमी आहे. मग अशा वेळेला काही मुलं डिप्रेशनमध्ये चालले जातात, कोणी चुकीचा निर्णय घेऊन टाकतं, जीवाचं बरं वाईट करतो. ह्या सर्व गोष्टी म्हणजे भ्याडपणाचं लक्षण आहे, असं अजिबात नाही करायचं. काय करायचं? जर समजा ठीक आहे, तुमच्या क्वालिफिकेशनच्या हिशोबाने तुम्हाला नोकरी नाही मिळाली ना, तर तुमच्यात जे चांगलं स्किल आहे ते स्किल वापरा, त्याचा बिझनेस सुरू करा, बिझनेसला हळूहळू टप्प्याटप्प्याने इन्क्रीज करा, मग बघा तुम्ही आयुष्यात किती छान आणि समाधानी आणि सुखी राहा. आयुष्यात सर्वात महत्वाचं काय माहिती का? सुखी राहणं, समाधानी राहणं. जोपर्यंत तुम्ही समाधानी राहतो तोपर्यंत तुम्ही सुखी राहू शकत नाही. नाहीतर आयुष्यात किती पैसा कमवला ना समाधान आणि सुख नाही मिळत. जर ते थोडशा ग्रॅम्समध्ये मिळालेल्या मोबदल्यावर जर सुंदरता खुश झाला असता किंवा त्याच्याने गर्वाच्या आधी चालला गेला असता, तर आजही तो नुसता ग्रॅम्स विकत राहिला असता.
त्याने त्याचा पोलाइटनेस असेल, हार्ड वर्किंग असेल, त्याचे इंटेलिजन्सचा योग्य तो वापर असेल, ह्या गोष्टी त्याने सांभाळून ठेवल्या प्रॉपर व्यवस्थित मेथडने, प्रॉपर व्यवस्थित पद्धतीने त्या हँडल केल्या, कंटिन्युअसली ठेवल्या, जिद्द ठेवली, चिकाटी ठेवली, या सर्व वडावर तो खूप मोठा व्यापारी म्हणून नावारूपाला तर आलाच, पण ज्याला मागे पुढे कोणी नाही, अनाथ नाही, त्याला मुलगी सुद्धा मिळाली लग्नासाठी. आणि आजकाल तर म्हणतो ना, नोकरी नाही तर छोकरी नाही. नोकरी आणि छोकरी या गोष्टी तुमच्या वयासाठी, आता तुम्हाला या वयामध्ये त्या गोष्टीची चिंता करण्याची गरज नाही आहे, त्या तो विषय तुमचा नाही आहे, त्या तो विचार करण्याची गरज पण नाही आहे. ह्या वयात तुम्हाला आता काय करायचं आहे, तुम्हाला आता एकच विचार करायचा आहे की मला जास्त काय काम नाही, मला ना घरचे काम आहेत ना बाहेरची व्यवहाराचे काही कामं आहेत. बाहेरचे व्यवहारिक कामं पप्पा सांभाळतात, घरचे कामं मम्मी सांभाळते, मग मला आहे काय काम, तर मला एकच काम आहे, सरांनी दिलेला अभ्यास वेळेवर करणे, जास्तीचा अभ्यास करणे, अडचण असली सरांशी संपर्क साधणे, सरांशी बोलणे, त्या शंका दूर करणे, जास्तीत जास्त अजून काय अभ्यास करता येईल, रेग्युलर शाळेच्या अभ्यासासोबत अवांतर वाचन कसं करता येईल, या गोष्टींवर जर आपण भर दिला तर नक्कीच आपण सुद्धा आपल्या आयुष्य. आता आपण यावरचे जे पॉइंटर्स आहेत ते बघूया की तुम्हाला कोणकोणते पॉइंटर्स सॉल्व आउट करायचे आहेत आणि कोणते राहू द्यायचे आहेत ते बघूया. ठीक आहे, जे जे सॉल्व करायचे आहेत ते तुम्हाला मी समजवेन, ते तुम्हाला मी आज व्हॉट्सअप ग्रुपवर टाकेन सुद्धा. ठीक आहे, लिसन टू स्टोरी केअरफुली, फर्स्ट पॉइंटर आहे आपलं. तुम्हाला स्टोरी काळजीपूर्वक वाचायची आहे, त्याच्यात काय करायचं आहे बघा, अंडरलाईन ऑर नोट द वर्ड्स दॅट यू डू नॉट अंडरस्टँड. ती स्टोरी वाचत असताना तुम्हाला पेन्सिल हातात राहू द्यायची आणि त्या शब्दांच्या खाली अंडरलाईन करायची की ज्या शब्दांचे अर्थ तुम्हाला समजत नाहीत. ट्राय टू गेस द मिनिंग ऑफ इच वर्ड, आणि त्या वाक्याचा मागचा पुढचा रेफरन्स लक्षात घेऊन त्या शब्दाचा अर्थ काय असू शकतो ते जाणण्याचा प्रयत्न करा. यू कॅन लुक अप द वर्ड इन द डिक्शनरी, किंवा तुम्ही त्या शब्दाचा अर्थ डिक्शनरीमध्ये शोधू शकतात किंवा डायरेक्टली मला व्हॉट्सॲपवर विचारू शकतात. ओके फ्रेंड्स, सो हा झाला फर्स्ट पॉइंटर. सेकंड पॉइंटर आहे आपला, रीड द सेंटेन्सेस इन अ ए अँड फाइंड द वर्ड हूज मीनिंग इज गिवन इन अ बी. ए ग्रुप आणि बी ग्रुप असे दोन ग्रुप मध्ये दिलेले आहेत, इकडे ए आहे इकडे बी आहे. ए मध्ये काही सेंटेन्सेस दिलेले आहेत तुम्हाला आणि बी मध्ये त्याचे मीनिंग दिलेले आहेत. काय दिलेले आहेत? मीनिंग दिलेले आहेत. याचे मीनिंग दिलेले मग सेंटेन्स रीड करायचे. जसं वन्स अ रिच मॅन वॉज कॉलिंग हिज लेझी सन, एकदा एक श्रीमंत व्यक्ती त्याच्या आळशी मुलावर रागवत होता. म्हणजेच काय? शाउटिंग अँग्रीली अ पर्सन हु वॉज नॉट पॅरेंट्स क्लोज रिलेटिव्ह, फूड प्लेस वेअर द पॉटर बॅग्स ब्रिक्स पॉट्स एक्सेट्रा काही इन द फॉर्म ऑफ थिंग्स आर्टिकल ग्रेन एक्सेट्रा. काय होतं त्याचा अर्थ? शाउटिंग अँग्रीली. मग त्याच्या समोर लिहायचं शाउटिंग अँग्रीली. सो सेकंड बघा, हा बघा, ऑलरेडी तुम्हाला रेडी पोझिशन दिलेले आहे इकडे ए ग्रुपमध्ये, तुम्हाला सेंटेन्स दिले आहेत आणि त्याचा ॲक्च्युअल अर्थ तुम्हाला बी ग्रुपमध्ये ऑलरेडी दिलेला आहे, ऑलरेडी दिलेला आहे. इट्स नॉट अ मॅच अ पेअर, इट्स नॉट अ मॅच द पेअर, नुसतं ऑलरेडी दिलेलं आहे. पण तुम्हाला हे सेंटेन्सेस वाचून त्यांचे इंग्लिशमधले मीनिंग अर्थ जे आहेत ते रिडिंग करायचे आहेत. म्हणजे फर्स्ट पण रिडिंग आहे, फर्स्ट पॉइंटर रिडिंगशी संबंधित आहे, सेकंड पॉइंटर सुद्धा रिडिंगशी संबंधित आहे. थर्ड पॉइंटर राहू द्यायचं आहे, थर्ड पॉइंट आपण वर्गात घेऊ. रीड द स्टोरी अँड प्लेस ऑब्जेक्ट समजा सोल. हां, चौथं आहे रीड द स्टोरी. तुम्हाला परत स्टोरी वाचायची आहे आणि त्याच्यातून लिस्ट द ऑब्जेक्ट्स दॅट सोमदत्ता सोल, आणि ज्या ज्या गोष्टी सोमदत्ताने विकल्या त्या त्या गोष्टींची यादी तुम्हाला बनवायची नोटबुकमध्ये. ओके, पाचवा एक छान प्रोजेक्ट आहे जो तुम्ही स्कूलला याल त्यावेळी तुमच्याकडनं कम्प्लीट करूनच घेईल. दरवर्षी मी आपण मुलं विद्यार्थ्यांकडनं हा प्रोजेक्ट कम्प्लीट करूनच घेतो, त्यामुळे तो पाचवा राहू द्यायचा आहे. सिक्स पण राहू द्यायचा आहे. ॲडजेक्टिव्ह एक टॉपिक आहे आपला ग्रामरचा, जो आपण पुढच्या तासाला पाहणार आहोत. जवळपास तुम्हाला पॉइंटर नंबर वन, पॉइंटर नंबर टू अँड पॉइंटर नंबर फोर एवढेच सोडवायचे आहे. बाकीचे तीनच पॉइंटर सोडवायचे आहेत. म्हणजे मी तुम्हाला आता तास संपल्यावर तुम्हाला याच्यावर टाकतो.
सो आज आपण इथं थांबूया. ऍडजेक्टिव्ह आहे पण आता ऍडजेक्टिव्हला तेवढा वेळ आपल्याकडे नाही आहे की ज्या वेळेमध्ये आपण ते पूर्ण सॉल्व आउट करू. त्यानंतर आपली युनिट 2.5 सुरू होईल. मित्रांनो, जशा आता तुम्हाला सूचना मिळतील, बरेच विद्यार्थ्यांना आपण टप्प्याटप्प्याने शंका असतील किंवा काही असेल तर आपण पालकांसोबत त्यांना म्हणजे भेटण्यासाठी तेवढी परवानगी दिलेली आहे शिक्षकांना. तर तुमच्या शंका असतील काही असतील तर शिक्षकांशी वेळोवेळी संपर्क करायचा आहे आणि आपल्या शंका दूर करायच्या आहेत. एवढंच आज मी सांगू इच्छितो. आजच्या लेक्चर्स तुम्हाला नक्कीच आवडलं असेल कारण स्टोरी खूप छान होती आणि तुम्ही जेव्हा ही स्टोरी परत परत रीडिंग करणार आहेत, परत परत वाचणार आहेत, तर तुम्हाला ती गोष्टी स्टोरी तर आवडेलच, पण नुसतं स्टोरी वाचून घ्यायचं आणि ती स्टोरी ऐकून सोडून द्यायचं असा काही प्रकार करू नका. कारण आपल्या जनरली लाईफमध्ये आपल्या रेग्युलर रुटीनमध्ये, आपल्या रेग्युलर लाईफमध्ये सुंदत्तामध्ये जे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत किंवा सुंदत्ताचे जे गुणवैशिष्ट्य आहेत त्या अनुषंगाने सुंदत्ताचा जो स्वभाव आहे तो जर अंगीकारू, सुंदत्तासारखं जर आपण स्वतःला पुढे नेण्यासाठी धडपड केली, पुढे नेण्यासाठी आपण तेवढी मेहनत घेतली, तर नक्कीच आपण सुद्धा सुंदत्तासारखं मर्चंट, व्यापारी किंवा एखाद्या क्षेत्रात, तुम्ही ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात तुमचं खूप मोठं नाव स्वतःचं करू शकतात. अगदी अब्दुल कलाम यांचं उदाहरण घेतो तर अब्दुल कलाम यांची घरची परिस्थिती इतकी वाईट होती की त्यांच्या शिक्षणासाठी त्यांच्या बहिणीला आपले दागिने गहाण ठेवावे लागले होते, अशी स्टोरी आपण ऐकलेली आहे. सर्व गोष्टी आहे त्यांचं वास्तवातलं घर आजही जसं ते तशा स्थितीत आहे, जरी ते राष्ट्रपती पदापर्यंत राहून चुकले तरी वास्तव हे आहे. म्हणजे थोडक्यात काय परिस्थिती काय आहे किंवा परिस्थिती किती नाजूक आहे हे महत्त्वाचं नाही आहे, परिस्थितीवर तुम्ही कशी मात करतात किंवा परिस्थितीला तुम्ही कसे सामोरे जातात, परिस्थितीला कसं फेस करतात, या सर्व गोष्टींवर तुम्ही फोकस केला पाहिजे. आणि जर तुम्ही तुमच्या सर्व अडचणी, तुमच्या सर्व जे काही प्रॉब्लेम्स आहेत हे सर्व बाजूला सारून जर प्रॉपरली तुम्ही मेहनत घेतली, अभ्यास केला, घरातले आई वडील असेल किंवा मोठे व्यक्ती आहे त्यांचं शिक्षण, आपला गौरव म्हणून आपला एक विद्यार्थी कलेक्टर झाला, आय एस झाला, तो विद्यार्थी काही एका दिवसात कलेक्टर झाला नाही, त्याने तेवढी मेहनत घेतली. आणि त्याच्या जर तुम्ही बॅकग्राऊंड चेक केला तर त्याच्या लहानपणापासून त्याने जेवढ्याही वर्गांमध्ये 5वी असेल 6वी 7वी 8वी जे काही वर्ग त्याचे होते त्या सर्व वर्गांमध्ये त्याने खूप मन लावून अभ्यास केला, त्या अभ्यासाचा फायदा त्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पुढे झाला आणि आज तोच गौरव आपल्यासमोर कलेक्टर म्हणून उभा आहे. थोडक्यात अशा इन्स्पायरिंग स्टोरीज, इन्स्पायरिंग गोष्टी आपल्या आयुष्यात येत राहतात, पण त्या मनावर घेऊन त्याप्रमाणे काम करणं हे खूप गरजेचं आहे. आजच्या या स्टोरीमध्ये सुद्धा सोमदत्ता तुमच्यासाठी एक खूप आयडल पर्सन आहे आणि ह्या सोमदत्ताला जर तुम्ही फॉलो केलं, सोमदत्ताच्या ज्या क्वालिटीज आहेत त्या जर स्वतःमध्ये उतरवण्याचा प्रयत्न केला, स्वतःमध्ये आणण्याचा प्रयत्न केला, तर आय एम शुअर यू ऑल्सो विल बी सक्सेस इन युअर लाईफ. So, wish you all the best to all of you. Complete your homework, complete your classwork, complete your reading at the time. So, you will be get a great achievement. So, sarvanna majya shubhechha. Dilela kaam vedar purna kara, abhyas vedar purna kara. Kahi shanka astil tar majyashi samparka sadhu shaktat WhatsApp var. Thank you very much. Aaj apan ithas thambnar aho. Have a good day.